कोविडच्या केसेस गोव्यातल्या वाढत आहेत. आज तुम्ही मॉकड्रिल केलं आहे, कशा पद्धतीने तयारी चालू आहे? पेपरमध्ये आणि न्यूजमध्ये म्हणता वाढत आहे. ॲव्हरेज दिवसाला आम्हाला 100 केसेस ॲव्हरेज येतात. कधी कधी वर खालती ग्राफ होतो, पण आम्हाला आता काही कंडिशन्स आणि गाईडलाईन्स दिलेले आहेत. ते गाईडलाईन्सप्रमाणे आम्ही करून राहिलो. आम्ही बस मॉकड्रिल इथं साऊथ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल आणि नॉर्थ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल काय अननेसरली पॅनिक करून गरज नाही. आम्ही आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही ऑलरेडी सांगितलेलं आहे की आम्ही अँटीजन टेस्ट आम्ही करणार लोकांना ॲज अ पार्ट ऑफ द प्रोटोकॉल. आम्ही जो प्रोटोकॉल फॉलो करायचा आहे की आमचे ऑनरेबल युनियन मिनिस्टर मनसुख मांडव्याजीने जे काय आम्हाला सांगितलेलं आहे की वी आर फॉलोईंग दॅट टू द टी अँड वील फॉलो इट. मला वाटतं सध्याच्या परिस्थितीत तुम्ही बघितलं की परवाच्या दिवशी आम्ही सांगितलं विधानसभेत की आमच्याकडे जास्त पेशंट जे ॲडमिटेड आहे ते ऑक्सिजनवर नाही, काही सपोर्ट सिस्टमवर नाही. एकच मॉर्टॅलिटी होती, ते बी लेट आमच्याकडे पोहोचलं पण केस. पण बाकीचे सगळे डॉक्टर्स ऑन कार्ड. आम्हाला मागचे अनुभव आहे. आता जिनॉम सिक्वेन्सिंग आमचं चालू ॲक्टिवेट करायचं चाललेलं आहे गोवा मेडिकल कॉलेजमध्ये. आणि नॉर्थ गोवा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल ऑलरेडी जिनॉम सिक्वेन्सिंग त्यांनी सांगितलेलं आहे जिनॉम सिक्वेन्सिंगवर भर द्या, म्हणजे रँडम सॅम्पल्स घेऊन त्यावर लक्ष ठेवायचं की बाबा व्हेरियंट कोणचा चालू आहे आणि व्हेरियंटमध्ये काय म्युटेशन होतं काय, म्हणजे प्रत्येक राज्यामध्ये आम्ही जर मॉनिटर केलं की आम्ही योग्य तऱ्हेचं इन्फॉर्मेशन आम्ही केंद्राकडे पोहोचू शकतो. आज मॉकड्रिल केलं, काय अपडेट्स आहेत? काय नाही, आमचं सगळं बरं आहे. आज आम्हाला सांगितलं होतं ऑलरेडी मॉकड्रिल आमची झालेली आहे मला. आणि आज आमच्याकडे सोयीसुविधा सगळे जागेवर ठेवल्या सांगितलं. वी आर रेडी विथ एव्हरीथिंग. पण सध्याची परिस्थिती अंडर कंट्रोल. गाईडलाईन्स वगैरे काही जारी करण्यात गाईडलाईन दिलेत ऑलरेडी. गाईडलाईन्स आम्ही फॉलो करू. मास्क वापरा वगैरे असं काय कंपल्सरी काय सांगितलं. पण लोकांनी आपलं आता मी जर कोविड वॉर्डमध्ये गेलो तर मास्क घालायला पाहिजे. मला कोणी सांगायची गरज नाही. हे सगळे गोष्टी आम्हाला हे करायला पाहिजे. मॅक्झिमम आम्ही आमच्या लेवलवर लोकांना अनुभव आहे, लोकांनी स्वतः प्रिकॉशन घ्यायची गरज आहे. हाऊ मेनी बेड्स आर देयर? At the moment, COVID ward is around 30 beds. It's enough. Patients are 7. This ICU is 20. Based on the requirement, we are taking. We can increase. ते आता मी रिफरल स्ट्रिक्टली ठेवणार. आम्हाला डॉक्टर्स ऑल द डॉक्टर्स आहे दे ऑल नो लास्ट मिनिट आमच्यावर प्रेशर येतं व्हेंटिलेटर पाहिजे. पण प्रायव्हेट हॉस्पिटल काय करतात, लास्ट स्टेजला पेशंटला डायव्हर्ट करतात गोवा मेडिकल कॉलेज काय आमच्याकडं. मग हे बरोबर नाही. पण मागच्या वेळेस तुम्ही इशारा दिला होता, कारवाई काय झालेली नाही. कारवाई करायचं वेळ असतं, सगळ्या गोष्टीला वेळ असतं. आणि त्याचबरोबर काय करतात ते लोकांचे DDSSY कार्ड्स एक्झॉस्ट करतात आणि मग पाठवून देतात. तुमच्याकडे पैसे नाही म्हणून तुम्हाला अफोर्डेबल नाही, तुम्ही चला गोवा मेडिकल कॉलेजमध्ये. हे बरोबर नाही. क्लिनिकल एस्टॅब्लिशमेंट ॲक्ट जे केंद्र सरकारने आमच्या देशाचे प्रधानमंत्रींनी जे काय पास केले ते स्ट्रिक्टली इम्प्लिमेंट होणार. नर्सचं रेशिओ सगळं आणि त्याच्यासाठी जी कमिटी जी आहे त्याची ॲक्टच्या अंडर ती इन्स्पेक्शन सरप्राईज इन्स्पेक्शन करून आम्ही आढावा घेणार प्रत्येक हॉस्पिटल. So any hospital has been noticed regarding such? I know what is happening in few hospitals. I will tell you at the appropriate time. Sir, now few days back the Karnataka visit here. I will do whatever. किती दिवस असणार, तुम्ही केव्हा जाणार? 22 दिवस उद्यापासून. JP नड्डांनी खास तुमच्यासाठी तुमच्याकडे माझ्याबरोबर खूपसे असे लोकांना जबाबदारी दिलेली आहे. त्या जबाबदारीप्रमाणे काय करायचं ते करू. Thank you.